क्वेश्चन नंबर 14 चेक करा. The displacement time graph for the two particles A and B, displacement versus टाइम ग्राफ. बेसिकली त्याला पोझिशन टाइम ग्राफ म्हटलं पाहिजे. ठीक आहे, इनिशियल पोझिशन 0 म्हणू आपण, म्हणजे कसं डिस्प्लेसमेंटलाच फायनल पोझिशन असं म्हणता येत. सो डिस्प्लेसमेंट किंवा पोझिशन वर्सेस टाइम ग्राफ फॉर दी displacement versus time graph for the two particles A and B are straight lines which are inclined at 30 degree and 60 degree with the time axis. टाइम ऍक्सिस बरोबर एका बॉडीनं अँगल किती केलाय सिक्वेन्शियली बघा 30 डिग्री, आणि दुसऱ्या बॉडीनं बॉडी बी ने किती केलेला आहे 60 डिग्री. बर, द रेशो ऑफ देअर व्हेलॉसिटीज तुम्हाला माहित आहे. स्लोप ऑफ पोझिशन वर्सेस टाइम ग्राफ काय असतो? स्लोप ऑफ पोझिशन वर्सेस टाइम ग्राफ काय असतो? वेलॉसिटी असतो. Therefore, VA is to VB, VA is to VB. A च्या ग्राफचा स्लोप म्हणजे tan 30, B च्या ग्राफचा स्लोप म्हणजे tan 60. फर्दर तुमचं तुम्ही कॅल्क्युलेट करू शकताय, पुढे जर वेळ घालवायची गरज नाही. 17 बघा. 17 बघा. The velocity versus time graph for the body is shown in the figure. The slope of the line is m. bar. Velocity time graph for the body is shown in the figure. The slope of the line is m. The distance traveled by the body in time t second is equal to. Okay. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रत्येक ग्राफचा स्लोप काय दाखवतो हे आपल्याला पाठ पाहिजे. प्रत्येक ग्राफचा एरिया अंडर द कर्व काय दाखवतो हे पण आपल्याला पाठ पाहिजे. आता व्हेलॉसिटी वर्सेस टाइम ग्राफ याचा जर स्लोप घेतला, कुठला ग्राफ? व्हीटी ग्राफ. व्हीटी ग्राफचा स्लोप असतो ऍक्सलरेशन. व्हीटी ग्राफ व्हेलॉसिटी वर्सेस टाइम ग्राफचा स्लोप असतो ऍक्सलरेशन, आणि एरिया अंडर द कर्व असतो डिस्प्लेसमेंट. एरिया अंडर द कर्व काय असतो? डिस्प्लेसमेंट वेलॉसिटी टाइम साठी. त्यानंतर ऍक्सलरेशन टाइम ग्राफ साठी, ऍक्सलरेशन वर्सेस टाइम ग्राफ, मग तो स्ट्रेट लाईन असेल नसेल जसा कसा आहे, याचा स्लोप काय असतो? ऍक्सलरेशन वर्सेस टाइम ग्राफचा स्लोप असतो रेट ऑफ चेंज ऑफ ऍक्सलरेशन. त्याला एक नाव आहे, पण ते काय, आय थिंक त्याला रादर याचा स्लोप आपण बघतच नाही असं म्हणूयात. तो रेट ऑफ चेंज ऑफ ऍक्सलरेशन झाला. या ग्राफचा स्लोप इम्पॉर्टंट नाही आहे. रेट ऑफ चेंज ऑफ ऍक्सलरेशन न वापरता आपण काय वापरूया? एरिया अंडर द कर्व वापरूया. ऍक्सलरेशन वर्सेस टाइम ग्राफचा एरिया अंडर द कर्व त्याला काय म्हटलं जातं? ऍक्सलरेशन वर्सेस टाइम ग्राफच्या एरिया अंडर कर्वला म्हटलं जातं चेंज इन व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी नाही, चेंज इन व्हेलॉसिटी. बरीच लोक फसतात, व्हेलॉसिटी लिहितात, चेंज इन व्हेलॉसिटी. त्यानंतर राहिला पोझिशन वर्सेस टाइम ग्राफ. तो ही कसाही असू दे, स्ट्रेट लाईन असू दे नसू दे, जसा कसा असेल, याचा स्लोप जो असतो तो असतो व्हेलॉसिटी. स्लोप काय असतो? व्हेलॉसिटी. आणि याचा एरिया अंडर द कर्व वगैरे काय कॉन्सेप्ट बघत बसायची गरज नाही. डिस्टन्स इंटू टाइम आहे ते, त्याचा इथे एरिया अंडर द कर्वची कॉन्सेप्ट नाही. इकडं काय एरिया अंडर द कर्व काढायची गरज नाही, आणि इकडं स्लोप काढायची गरज नाही. ओके. आताचा जो काही क्वेश्चन आहे त्या क्वेश्चन मध्ये, क्वेश्चन नंबर 17 मध्ये आपल्याला काय करायचं? क्वेश्चन नंबर 17 मध्ये आपल्याला व्हेलॉसिटी वर्सेस टाइम ग्राफ दिलाय, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड विचारले. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज इक्वल टू डिस्टन्स ट्रॅव्हल्ड, डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू डिस्टन्स ट्रॅव्हल्ड असं आपण म्हणूया, assuming the path to be straight line. assuming the path to be straight line. path straight line आहे असं assume करूयात, आणि काय करूयात? डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज इक्वल टू एरिया अंडर द कर्व. कुठला कर्व? वेलॉसिटी वर्सेस टाइम कर्व.
सरळ सरळ इथे ट्रायंगल दिसतोय, 1/2 बेस इंटू हाईट करायचं. काय करायचंय? 1/2 बेस इंटू हाईट. बेस आहे तुमचा 0 to t म्हणजे t, हाईट आहे तुमची 0 to v0 म्हणजे v0. ओके, सो आन्सर कुठलं येणार बघा याचं. The distance traveled by the body in capital T second, 1/2 t into v0 असं त्यांनी म्हटलंय. 1/2 t into v0. तर इक्वेशन मध्ये 1/2 t into v0 तर दिसत नाही. मग काय करता येईल? वेलॉसिटी टाइम ग्राफ ऑफ द बॉडी शोड इन द फिगर, द स्लोप ऑफ द लाईन इज m. ओके, इक्वेशन मध्ये m ला पण आणायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आणूया इक्वेशन मध्ये. ते इक्वेशन ठेवा, त्याच्यामध्ये काय आणायचं आपल्याला? m ला आणायचं आहे इक्वेशन. बरं, त्यासाठी काय करावं लागेल? स्लोप इज इक्वल टू चेंज इन y कोऑर्डिनेट. चेंज इन y कोऑर्डिनेट किती असणार आहे? 0 to v0 म्हणजे v0 असणार आहे, अपॉन चेंज इन x कोऑर्डिनेट 0 to t म्हणजे काय असणार आहे? t असणार आहे. मग आपण काय करूया, एकदा आपण स्लोपला इक्वेशन मध्ये आणण्यासाठी टी ला रिप्लेस करून बघूया. टी ला रिप्लेस करून हे मॅच होते का बघूया. नाही झालं तर हे मॅच होते का बघूया. सो टी ला रिप्लेस करूया, काय होते बघूया. इम्प्लाइज दॅट टी इज इक्वल टू v0 बाय m. आता इक्वेशन 2 चा यूज आपण इक्वेशन 1 मध्ये करूया. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड म्हणजेच डिस्प्लेसमेंट घेऊन 1/2, टी ची रिप्लेसमेंट आली v0 अपॉन स्लोप, v0 अपॉन स्लोप मल्टिप्लाइड बाय v0. झालं बघा मॅच. v0 चा स्क्वेअर अपॉन 2m. ठीक आहे, यात फक्त काय केलं होतं, आपण एरिया अंडर द कर्व काढणार हे त्यांना माहित होतं, पण त्याच्यामध्ये त्यांनी फक्त एक ट्रिक काय केली, इक्वेशन हे वालं मॅच ऑप्शन मध्ये दिलाच नाही, पण स्लोप दिला. मग स्लोपला आपण कसं रिप्लेस केलं? v0 अपॉन टी. मग टी नसणारे दोन ऑप्शन होते, मी काय केलं मग, टी नसणारे दोन ऑप्शन जे आहेत त्याच्यामध्ये हा जो टी आहे त्याची रिप्लेसमेंट काढली इन टर्म्स ऑफ v0 अँड स्लोप. सबस्टिट्यूशन करून बघितलं, ऑप्शन 4 मॅच होतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा 21. The car moves on the straight track from station A to station B with an acceleration of. acceleration बघा पोझिशन नुसार बदलते. स्टेशन ए पासून स्टेशन बी पर्यंत जाताना acceleration changes with the position. Acceleration changes with the position where B and C are the constant and x is the distance from the station A. Any general position, so any general distance from the station A किती दिले त्यांनी? x. म्हणजे ए ला असताना, कॅपिटल ए ला असताना x किती आहे? 0, आणि तो ऑनवर्ड्स बी ला जाताना इन्क्रीज होत गेलाय. सो x वाढत गेलाय. x वाढत गेलाय म्हणजे c इंटू एक्स वाढत गेलाय, म्हणजे सबट्रॅक्ट होणारी व्हॅल्यू वाढत गेली, म्हणजे ओव्हरऑल आन्सर कमी होत गेले. सो ऍज x इन्क्रीजेस दिस सबट्रॅक्शन डिक्रीजेस. So acceleration of the body goes on decreasing acceleration आहे. ओके, काय विचारलंय? The maximum velocity between the two stations is. मग मॅक्सिमम वेलॉसिटी काय होईल? एक लक्षात घ्या, जोपर्यंत ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह असते तोपर्यंत वेलॉसिटी वाढत असते, आणि जेव्हा ऍक्सलरेशन निगेटिव्ह होते तेव्हा वेलॉसिटी कमी व्हायला चालू होते. वेलॉसिटी म्हणजेच मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी कमी व्हायला चालू होते. रूल लक्षात ठेवा, जोपर्यंत ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह असते तोपर्यंत मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी हा वाढत असतो. तोपर्यंत मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी वाढत असते. ज्या मुवमेंट नंतर ऍक्सलरेशन निगेटिव्ह होते त्या मुवमेंट नंतर मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी कमी व्हायला चालू होते. ठीक आहे, मग आपण आपलं ऍक्सलरेशन तर कमी होत चाललंय, कारण पोझिशन वाढत चाललंय वाढत चाललीय वाढत चालली. ऍक्सलरेशन काय होत चाललंय? कमी होत चाललंय. पोझिशन वाढत चालली आहे, ऍक्सलरेशन कमी होत चाललंय. इनिशियली ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह असणार, x इक्वल टू 0 असताना ऍक्सलरेशनची व्हॅल्यू आहे b,
आणि टाइम नुसार म्हणा किंवा पोझिशन नुसार ऍक्सलरेशन कमी होत चालू. एका पर्टिक्युलर इन्स्टन्सला ते पॉझिटिव्ह वालं ऍक्सलरेशन कमी होत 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 काय होणार आहे, 0 होणार आहे आणि त्याच्या फर्दर ते निगेटिव्ह होणार आहे. मग आपण ऍक्सलरेशन ऍज अ फंक्शन ऑफ एक्स ग्राफ जर प्लॉट केला तर तुम्हाला लक्षात येईल की हा जो काय ग्राफ आहे तो कसा आहे बघा, वाय इज इक्वल टू वाय म्हणजे ऍक्सलरेशन इज इक्वल टू हा जो काय -c आहे ना, हा स्लोप आहे तुमचा निगेटिव्ह स्लोप. वाय इज इक्वल टू एम एम एक्स प्लस हा जो बी आहे ना तो तुमचा सी आहे, वाय इंटरसेप्ट आहे. वाय इक्वल टू एम एक्स प्लस सी वाला. सो मी इथे लिहितो बघा, वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी. सो वाय इंटरसेप्ट झाला तुमचा बी आणि ही झाली स्ट्रेट लाईन विथ द निगेटिव्ह स्लोप. ओके, ती अशी फर्दर पुढे जाईल. इथपर्यंतचा जो काय एरिया आहे ना तो एरिया काय असणार त्याचा विचार करा. एरिया अंडर ऍक्सलरेशन वर्सेस टाइम ग्राफ इज चेंज इन वेलॉसिटी. एरिया अंडर ऍक्सलरेशन टाइम ग्राफ इज चेंज इन वेलॉसिटी. ऍक्सलरेशन टाइम नाही आहे हा, ऍक्सलरेशन पोझिशन ग्राफ आहे. चेंज इन वेलॉसिटी नाही म्हणता येणार. ठीक आहे, असू दे. बर, आता ही पोझिशन काढूया किती येते बघूया, किंवा आपण डायरेक्टली मॅथमॅटिकली केलं तरी चालेल. आपल्याला मॅक्सिमम वेलॉसिटी विचारली. बर, इन्स्टंटेनियस ऍक्सलरेशन लिहूयात आपण काय येते. ती पोझिशन पण लिहूया काय येते. ही पोझिशन अशी असणार आहे जेव्हा ऍक्सलरेशन 0 असणार आहे. ऍक्सलरेशन इज इक्वल टू बी मायनस सी एक्स आहे. आपलं ऍक्सलरेशन कमी होत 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 0 झाले, नंतर निगेटिव्ह झाले. पण जोपर्यंत ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह होतं तोपर्यंत वेलॉसिटी तर वाढत होती. याच्या पुढं काय होत गेलेलं आहे, ऍक्सलरेशन निगेटिव्ह आणि वेलॉसिटी कमी होत गेली. म्हणजे या पोझिशनला वेलॉसिटी काय होती, मॅक्सिमम होती. सो 0 इज इक्वल टू ऍक्सलरेशन त्या पोझिशनला 0 झालं होतं, पॉझिटिव्ह वाले डिक्रीज होत 0 झालं होतं, बी मायनस सी एक्स. सो सी एक्स इज इक्वल टू काय यायला लागलाय, बी. मग एक्स इज इक्वल टू काय यायला लागलाय, बी अपॉन सी. तर ही पोझिशन मिळाली मला, काय मिळाली, बी अपॉन सी अशी मिळाली. ओके, सो आता मला ऍक्सलरेशन इज इक्वल टू काय दिले बघा, बी मायनस सी एक्स. ऍक्सलरेशनला लिहितो मी डीव्ही अपॉन डी टी इज इक्वल टू बी मायनस सी एक्स. पण प्रॉब्लेम काय मी तुम्हाला सांगतो. आता मला प्रॉब्लेम आहे व्हेरिएबल टाइमचे लिमिट्स माझ्याकडे नाही आहेत. माझ्याकडे एक्स चे लिमिट आहेत. एक्स इनिशियली पोझिशन किती होती, 0. फायनली पोझिशन किती आहे, बी अपॉन सी. जेव्हा पोझिशन बी अपॉन सी असणार तेव्हा स्पीड मॅक्सिमम असणार. तोच तर मला काढायचा आहे. मग मी काय करणार आहे, याला इंटू डीएक्स आणि अपॉन डीएक्स न मल्टिप्लाय करणार. हा डीएक्स बाय डी जो दिसतोय ना त्याला मी व्हेलॉसिटी म्हणणार आणि हा डीव्ही बाय डीएक्स ऍज इट इज ठेवणार. इज इक्वल टू काय येणार, बी मायनस सी एक्स. टाइमला इलिमिनेट केलं बघा मी, डीएक्स न मल्टिप्लाय करून. हा जो डीएक्स आहे ना, हा डीएक्स मी पलीकडे पाठवतो आणि आता व्ही डीव्ही ला बी मायनस सी एक्स डीएक्स हे सॉल्व्ह करणार, इंटिग्रेशन. व्ही डीव्ही ला इंटिग्रेट करणार आणि हा बी मायनस सी एक्स इंटू डीएक्स, बी मायनस सी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट इंटू डीएक्स, या दोघांना पण काय करणार, इंटिग्रेट करणार. इनिशियली स्पीड किती होता, 0, जेव्हा एक्स इक्वल टू 0 होता. त्यानंतर एक्स वाढत गेला आणि किती झाला, बी बाय सी झाला. तोपर्यंत व्हेलॉसिटी वाढत गेली आणि किती झाली, व्ही मॅक्स. त्याच्या फर्दर ऍक्सलरेशन निगेटिव्ह होत जाते म्हणजे व्हेलॉसिटी कमी होत जाते. म्हणजे हीच तुमची काय असणार आहे, मॅक्सिमम असणार आहे. व्ही डीव्ही चं इंटिग्रेशन येणार आहे व्ही स्क्वेअर बाय 2. अप्पर लिमिट लोअर लिमिट त्याला टाकावं लागेल, 0 टू व्ही मॅक्स. बी डीएक्स चं इंटिग्रेशन असणार आहे बी एक्स, किती असणार आहे, बी एक्स. मायनस सी एक्स चं इंटिग्रेशन असणार आहे मायनस सी एक्स स्क्वेअर बाय 2, मायनस सी एक्स स्क्वेअर बाय 2. अप्पर लिमिट लोअर लिमिट करा, व्ही मॅक्स स्क्वेअर मायनस 0 स्क्वेअर अपॉन 2 म्हणजे व्ही मॅक्स स्क्वेअर अपॉन 2. याला पण करावं लागेल ना, अप्पर लिमिट लोअर लिमिट, 0 टू बी अपॉन सी. लोअर लिमिट टाकायची गरज नाही कारण ही पण टर्म 0च होते, ही पण टर्म 0च होते. फक्त अप्पर लिमिट टाका, बी इंटू बी बाय सी मायनस सी इंटू
बी बाय सी ब्रॅकेट स्क्वेअर आणि हा अपॉन 2 किती येतं हे बी स्क्वेअर अपॉन सी मायनस बी स्क्वेअर अपॉन 2c बी स्क्वेअर अपॉन सी मायनस बी स्क्वेअर अपॉन 2c म्हणजे बी स्क्वेअर अपॉन 2c इज इक्वल टू बी मॅक्स चा स्क्वेअर अपॉन टू कॅन्सल स्क्वेअर रूट ऑन बोथ दी साइड्स आन्सर येते बी अपॉन रूट सी आन्सर काय येते बी अपॉन रूट सी मला सांगा आतापर्यंतचे क्वेश्चन्स लक्षात आले का चला पुढे 21 झाला 24 बघा A man is running up the hill with the velocity 2 I cap plus 3 j cap meter per second with respect to ground. But he feels that the raindrops are falling vertically with the velocity 4 meter per second. Velocity of man किती आहे 2 I cap plus 3 j cap. But he feels that the raindrops are falling vertically. एक त्याला असं वाटतंय की रेन इज फॉलिंग व्हर्टिकली डाऊन सो वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन व्हर्टिकली डाऊन म्हणजे मायनस जे कॅप व्हर्टिकली अप म्हणजे प्लस जे कॅप घ्या राईटवर्ड म्हणजे प्लस आय कॅप घ्या मग व्हर्टिकली डाऊन म्हणजे काय असणार मायनस जे आणि लेफ्टवर्ड म्हणजे काय असणार मायनस आय सो द रेन appears म्हणजे velocity of rain with respect to man किती आहे 4 मीटर पर सेकंड डाउनवर्ड म्हणजे इंटू मायनस जे कॅप डाउनवर्ड म्हणजे काय करायचं इंटू मायनस जे कॅप इफ ही रन्स डाऊन द हिल फाइंड द सेम स्पीड सॉरी विथ द सेम स्पीड फक्त आता तो वरती जात नाहीये 2 आय कॅप प्लस 3 जे कॅप न वरती जात नाहीये बघा की तो इनिशियली अप द हिल चालला होता आता तो डाऊन द हिल यायला लागला म्हणजे एक्झॅक्टली त्याची डायरेक्शन काय होणार रिव्हर्स होणार आता वेलॉसिटी ऑफ मॅन सेकंड केस मध्ये काय होणार आहे रिव्हर्स होणार आहे मायनस 2 आय कॅप मायनस 3 जे कॅप होणार आहे ओके त्याच स्पीडनं फक्त डाऊन द हिल येत असेल देन फाइंड वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन मग नवीन वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन किती असेल असं त्यांनी विचारलं पहिल्या केसमध्ये ही आहे बर मला सांगा पहिल्या केसमध्ये दुसऱ्या केसमध्ये आणि वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन दुसऱ्या केसमध्ये हे आपल्याला विचारले साधं सिंपल वेक्टर फॉर्म लिहिता येतं आपल्याला वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ रेन मायनस वेलॉसिटी ऑफ मॅन वेक्टर फॉर्म साधा सिंपल हा जो रूल आहे हा 2 वेळा अप्लाय करा हा रूल आपण केस 1 ला अप्लाय करूया आणि केस 2 ला अप्लाय करूया हा रूल आपण अप्लाय केला केस 1 मध्ये केस 1 मध्ये वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन दिली आहे मायनस 4 जे कॅप इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ रेन मायनस वेलॉसिटी ऑफ मॅन वेलॉसिटी ऑफ रेन माहित नाहीये मायनस वेलॉसिटी ऑफ मॅन किती आहे 2 आय कॅप प्लस 3 जे कॅप 2 आय कॅप प्लस 3 जे कॅप ठीक आहे यातनं आपल्याला वेलॉसिटी ऑफ रेन तर मिळेल ना वेलॉसिटी ऑफ रेन कॅल्क्युलेट करून घ्या हा मायनस 4 जे कॅप ऍज इट इज हा मायनस 2 आय कॅप पलीकडे जाऊन प्लस 2 आय कॅप हा मायनस 3 हा प्लस सॉरी हा मायनस 3 जे कॅप पलीकडे जाऊन प्लस 3 जे कॅप प्लस 3 मायनस 4 म्हणजे मायनस 1 आन्सर आलं 2 आय कॅप मायनस 1 जे कॅप ही झाली वेलॉसिटी ऑफ रेन ही काय झाली वेलॉसिटी ऑफ रेन आता पहिल्या इक्वेशनचा केस 1 चा यूज करून आपण वेलॉसिटी ऑफ रेन काढली आता मला सांगा सेकंड केस मध्ये वेलॉसिटी ऑफ मॅन माहित आहे तुम्हाला सेकंड केस मध्ये रेनची तर वेलॉसिटी बदलणार नाहीये
त्यामुळे ती पण तुम्हाला माहित आहे. मग सेकंड केस मधली वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन तुम्हाला काढता येईल. साधा सिंपल टू इक्वेशन टू अननोन गेम आहे. पहिल्या इक्वेशनचा यूज करून वेलॉसिटी ऑफ रेन काढा आणि तीच वेलॉसिटी ऑफ रेन सेकंड इक्वेशन मध्ये टाकून सेकंड वेलॉसिटी ऑफ मॅन टाकून सेकंड केस मधली रिलेटिव्ह वेलॉसिटी काढा. बघा केस 2 काय असेल, velocity of rain with respect to man in second case is equal to velocity of rain minus velocity of man in second case. velocity of rain तर बदलायचं काहीच कारण नाही. त्यामुळे 2i cap minus j cap as it is minus velocity of man. मॅन ची वेलॉसिटी सेकंड केस मध्ये रिव्हर्स झाली आहे. तो अप द हिल जात नाही आहे, डाऊन द हिल यायला लागला. सो आन्सर येणार इथं -2i cap -3j cap. सो हे कॅल्क्युलेशन केलं तर 2i cap मायनस मायनस प्लस 2i cap आन्सर आलं 4i cap मायनस j cap मायनस मायनस प्लस 3j cap म्हणजे 4j cap. ही झाली वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅन इन सेकंड केस. आपल्याला या सेकंड केस मधल्या वेलॉसिटी ऑफ रेन विथ रिस्पेक्ट टू मॅनचा मॅग्निट्यूड विचारलाय. चारही ऑप्शन मध्ये कुठेही i cap j cap दिसत नाहीये. 4 म्हणजे √4² प्लस √4². आन्सर येणार 4√2 मीटर पर सेकंड. 4√2 मीटर पर सेकंड. आन्सर काय येणार 4√2 मीटर पर सेकंड. 4√2 तर दिसत नाहीये की नाही, चुकलं का? काय कॅल्क्युलेशन मिस्टेक झाली का? -4 -4 2i 3j -2i -3j मायनस मायनस प्लस. हा मायनस जे आहे, मायनस जे प्लस 3j -j प्लस 3j म्हणजे +2j यायला पाहिजे. मिस्टेक होती मला. आता बदलणार √4² 4² झाला 16, 2² झाला 4, √20 यायला लागलं म्हणजे 4 × 5 म्हणजे 2√5 झालं. मला सांगा हा क्वेश्चन पर्टिक्युलरली लक्षात आला का? रेन मॅन प्रॉब्लेम. ओके नेक्स्ट क्वेश्चन नंबर 27 बघा. A balloon rises from the ground with an acceleration of 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके एक बलून आहे, वरती चाललाय. किती ऍक्सलरेशन? 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर न वरती चाललाय. ठीक आहे. आफ्टर 10 सेकंड द स्टोन इज रिलीज फ्रॉम द बलून. बलून वरती जात असताना बलूनचं ऍक्सलरेशन ऑलवेजच किती आहे? 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे. म्हणजे बलूनचा स्पीड वाढत जात असणार आहे. ओके बघा बलून कडं थोडस फ्युएल असणार आहे आणि त्या फ्युएलचा यूज करून बलून ऍक्सलरेट होत वरती चाललाय अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी. जाऊ शकतो तो. आता तो जेव्हा 10 सेकंड नंतर इथं पोहोचेल, 10 सेकंड नंतर इथनं स्टोन रिलीज केलाय, याचा अर्थ तो जो स्टोन रिलीज होणार ना तो बलूनच्या स्पीडनं रिलीज होणार. म्हणजे तो डायरेक्टली 0 स्पीडनं रिलीज नाही झाला, तर तो बलूनच्या स्पीडनं अपवर्ड डायरेक्शन मध्ये स्टोन ऍक्च्युअली थ्रो झालाय. तर तो स्पीड तुम्हाला बलूनचा इनिशियल बलूनचा 10 सेकंड नंतरचा जो स्पीड आहे ना तो तुम्हाला स्टोनचा इनिशियल स्पीड म्हणून घ्यावा लागेल. आणि स्टोनची जी मोशन आहे ना ती मात्र अंडर ग्रॅव्हिटी आहे. ती मात्र मोशन अंडर ग्रॅव्हिटी आहे. बलूनची मोशन जी आहे ती मोशन अंडर ग्रॅव्हिटी नाहीये, कारण बलूनकडे फ्युएल असेल आणि त्याच्यावरती अपथ्रस्ट असेल, ग्रॅव्हिटीचा फोर्स पण असेल पण अपथ्रस्ट पण असेल आणि इफेक्टिव्हली बलून मात्र ऍक्सलरेटिंग अप आहे. तसं स्टोनचं नाही होणार.
स्टोनचं ऍक्सलरेशन डाऊनवर्ड असणार आहे. थोडा वेळ बलून वरती थोडा वेळ हा स्टोन वरती जाईल, 0 स्पीडला जाईल आणि पुन्हा तो खाली ग्राउंड वरती येणार. ही स्टोनची जर्नी असते. ओके, काय विचारलंय? द स्टोन विल हॅव डिस्प्लेसमेंट ऑफ 150 मीटर. After 10 seconds, a stone is released from the balloon. The stone will have the displacement of 150 meter. स्टोनची डिस्प्लेसमेंट काढा म्हणजे काय? स्टोनचा स्टार्ट पॉइंट, स्टोनचा एंड पॉइंट, म्हणजे हे व्हर्टिकल डिस्टन्स काढा. बघूया 10 सेकंदामध्ये हे डिस्टन्स किती मिळतंय. The stone will cover the distance of 140 meter in reaching the ground after release. हे टोटल गोईंग अप वालं डिस्टन्स प्लस गोईंग डाऊन वालं डिस्टन्स, हे दोन्ही मिळून किती होते म्हणतायत? 140 मीटर होते म्हणतायत. द स्टोन विल रीच द ग्राउंड इन 4 सेकंड. स्टोनचा जो काय गोईंग अप प्लस गोईंग डाऊन हा जो काय टाइम पिरियड आहे तो 4 सेकंड आहे म्हणतायत. बघूया काय होतंय. द स्टोन विल बिगिन टू मूव्ह इन द डाऊनवर्ड डिरेक्शन आफ्टर द रिलीज. हे तर चुकलेलं आहे, हे तर 100% चुकलेलं आहे. स्टोन काय लगेच डाऊनवर्ड याला चालू होणार नाही. आफ्टर द रिलीज तो थोडा वेळ वरती जाईल, स्पीड 0 होईल आणि परत ग्रॅव्हिटी त्याला खाली आणेल. सो फोर्थ ऑप्शन तर चुकला. आता पहिल्यांदा आपण हे डिस्टन्स एस काढूया. गोइंग अप वाला डिस्टन्स एस इज इक्वल टू किती येते? एस इज इक्वल टू यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. इनिशियली बलूनचा स्पीड 0 होता, तो यूटी 0 झाला. हाफ ऍक्सलरेशन आहे 2 इंटू टी स्क्वेअर. टाइम आहे 100 त्याचा स्क्वेअर. टाइम 100 नाही आहे, टाइम किती आहे? 10 आहे. टाइम 10 आहे त्याचा स्क्वेअर. यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. 2 ला 2 कॅन्सल झालं. सो ही जी डिस्प्लेसमेंट आली ती किती यायला लागली? सरळ सरळ 100 यायला लागली. 100 मीटर. ओके, मग आता हे डिस्टन्स कळालं बघा आपल्याला. हे जे डिस्टन्स आहे ना हे कळालं आपल्याला किती आहे ते? 100 मीटर. आता हे गोईंग अप वालं डिस्टन्स काढूया, तेवढंच एक्झॅक्टली गोईंग डाऊन वालं पण डिस्टन्स असणार. आता पहिला ऑप्शन तर रॉंग आला बघा. ते बलूनची डिस्प्लेसमेंट 150 मीटर म्हणतात. बलूनचा स्टार्ट पॉइंट हाय आणि आफ्टर गोइंग अप अँड आफ्टर कमिंग डाऊन बलूनचा एंड पॉइंट हाय. स्टार्ट पॉइंट टू एंड पॉइंट हे डायरेक्ट डिस्टन्स किती आहे? 100 आहे. त्यांनी 150 म्हटलं होतं, त्यामुळे ते चुकलं. फर्स्ट तर चुकला. आता सेकंड चेक करूया. सेकंड चेक करायसाठी हे डिस्टन्स काढावं लागेल. आता हे डिस्टन्स काढायसाठी, हे वाला डिस्टन्स काढायसाठी इथला बलूनचा इथला स्टोनचा स्पीड किती घ्यावा लागेल? फायनल स्पीड 0 घ्यावा लागेल आणि याला या व्ही ला म्हटलं पाहिजे इनिशियल स्पीड. आता स्टोनचा इनिशियल स्पीड म्हणजेच बलूनचा स्पीड आफ्टर 10 सेकंड. बलूनचा स्पीड आफ्टर 10 सेकंड, स्पीड ऑफ बलून व्ही इक्वल टू यू प्लस एटी. यू तर 0 होता. ए एक्सलरेशन किती आहे? 10. टी किती आहे? एक्सलरेशन 2 आहे, टाइम 10 आहे. व्ही इक्वल टू यू प्लस एटी वापरलं, एक्सलरेशन इंटू टाइम. आन्सर यायला लागलाय 20. सो बलूनचा स्पीड इथं होता 20 मीटर पर सेकंड. त्याच स्पीडनं स्टोनला वरती फेकलं जाईल. तो स्टोनचा इनिशियल 20 झाला, स्टोनचा फायनल 0 आहे. काय करायला लागलोय मी? व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी वापरायला लागलोय, किंवा व्ही स्क्वेअर इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस एस वापरूया. एस मिळेल आपल्याला. व्ही स्क्वेअर करा पहिल्यांदा. व्ही स्क्वेअर इज इक्वल यू स्क्वेअर. स्टोनचा इनिशियल म्हणजे बलूनचा फायनल प्लस 2as. 2:2. स्टोनचं ऍक्सलरेशन असणार आहे जी, पण ते मायनस जी घ्यावं लागेल कारण वरती जाताना स्पीड कमी होत जातोय. सो ऍक्सलरेशन निगेटिव्ह घ्यायचं असतं. व्ही स्क्वेअर इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस ए एस. या डिस्टन्सला मी आता S1 असं म्हणतो कारण याला मी एस म्हटलंय ऑलरेडी. S1 बर. आता हा -2GS1 लेफ्टला गेला, प्लस 2GS1. 20 चा स्क्वेअर झाला 400. जी ला 10 घेतलं तर हा कॅन्सल होतोय आणि S1 किती येतोय? 40/2 येतोय म्हणजे 20 येतोय. सो हे गोईंग अप वालं डिस्टन्स झालं 20. अरे मग हे कमिंग डाऊन वालं पण 20. मग टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द स्टोन हा 20 अप, हा 20 डाऊन आणि हा 100 डाऊन, म्हणजे ओव्हरऑल 140. सो ऑप्शन नंबर 2 यायला लागला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा 31. पुढचं व्हेरीफाय करायची गरजच नाही ना, त्याच्यामध्ये वेळ घालवायचाच नाही आपण.
बघा क्वेश्चन नंबर 31 किंवा टाइम काढून दाखवतो मी तुम्हाला एक्झाम मध्ये काय पण विचारू शकतील ना. ओव्हरऑल टाइम रिक्वायर्ड बाय द स्टोन टू रीच द बॉटम. कसं करायचं सांगतो मी तुम्हाला. हा स्टोन इथनं रिलीज झालाय किती स्पीडनं, 20 मीटर पर सेकंड अप. हा ही सगळी कंप्लीट जर्नी करणार, गोईंग अप गोईंग डाऊन वाली सगळी जर्नी करणार. हा आणि फायनली इथं पोहोचणार. आफ्टर रिलीज टाइम काढायचा आहे. इट विल रीच द ग्राउंड इन 4 सेकंड. येस, हे ऑलरेडी असलेले 10 सेकंड घ्यायचे नाहीत. त्याच्या फर्दर रिलीज झाल्यानंतर त्याला ग्राउंड वरती यायला किती वेळ लागेल त्याला डायरेक्टली काढता येते. कसं सांगतो मी तुम्हाला. हा स्टार्ट पॉइंट आहे, हा एंड पॉइंट आहे. डिस्प्लेसमेंट स्टार्ट टू एंड डायरेक्टली व्हर्टिकली डाऊन आहे. सो डिस्प्लेसमेंट काय घ्यायची, -100 घ्यायची. डाऊनवर्ड आहे म्हणून -100. ऍक्सलरेशन मग आम्ही वेक्टर फॉर्म यूज करायला लागलो. डाऊनवर्ड वेक्टर निगेटिव्ह घ्यायची, अपवर्ड वेक्टर पॉझिटिव्ह घ्यायची. हा स्टार्ट पॉइंट आहे आणि हा एंड पॉइंट आहे. डिस्प्लेसमेंट व्हर्टिकली डाऊन आहे 100 मीटरची. सो -100 घेतली. ऍक्सलरेशन डाऊनवर्ड असते, -g घेतलं, -10 घेतलं. आणि आता आपल्याला काय पाहिजे नाही, टाइम पाहिजे नाही. इनिशियल स्पीड जो आहे तो +20 घ्यायचा कारण तो अप आहे. सो ह्या सगळ्या मोशनचा टाइम डायरेक्ट करता येतो. S=ut + ½ at² वापरून. S किती आहे, -100. ut + ½ at². u किती आहे, +20. t किती आहे, t प्लस ½ at². a किती आहे, -10. t किती आहे, t म्हणजे ut + ½ at². या क्वाड्रॅटिकला सॉल्व्ह करून टाइम मिळेल. निगेटिव्ह टाइम इग्नोर करायचा, पॉझिटिव्ह टाइम जो असेल तो घ्यायचा. काय होते बघा हे, -5t². -5 पलीकडे गेलं, +5t². 20t पलीकडे गेलं, -20t. -100 = 0. 5 ने डिवाइड करा. t² -4t -20 = 0. आता ह्याचा क्वाड्रॅटिक 4t चे फॅक्टर, 20 चे काय फॅक्टर्स आहेत का, नाही वाटत मला काय फॅक्टर्स. फायनल डिवाइड केलं ना आपण. 20 निगेटिव्ह होणार बरं, ठीक आहे. -b ±√of b² -4ac अपॉन 2a अपॉन 2a. a किती आहे, 1. हा झाला तुमचा टाइम. बर, √16² आणि हे किती होते, मायनस मायनस +80. 16² होते 256 +80. 256 + 80 356. 356 -20 करावं लागेल. 56 46 36 म्हणजे किती वेळा लागले ते, √336 अपॉन 2 असं व्हॅल्यू. 4 मधनं सबट्रॅक्ट तर करून चालणार नाही, 4 प्लस समथिंग करावं लागेल असं दिसतं. 336 आणि याचं स्क्वेअर रूट वगैरे सगळं काढून आन्सर तर काय 4 येत नाहीये. आन्सर तर काय 4 येत नाहीये. ठीक आहे, 4 चा स्क्वेअर आहे, मी चुकून 16 चा स्क्वेअर केला. ओके, माझी मिस्टेक झाली. माय मिस्टेक, सॉरी. b² -4ac -b ± b² -4ac किती होते मग आता. हे 80 झालं, 80 आणि 16 96 होते, √96. 4 ± √96. √96 म्हणजे काय, 16 × 6 अपॉन 2 म्हणजे √16 किती असणार आहे, 4. 4√6 अपॉन 2. ओके, 4 4 कॉमन घ्या, अपॉन 2 इन द ब्रॅकेट 1 ± √6. आता √6 तर मोर दॅन 1 असतोय, त्यामुळं 1 मधनं सबट्रॅक्ट करून निगेटिव्ह आन्सर काढून चालणार. 1 + √6 × 4/2. 4/2 झालं 2.
सो आन्सर आला 2 + 2√6. 2 + 2√6. आता हे 2√6 जे असणार ते मोर दॅन 2 असणार. ते मोर दॅन 2 + 2 मोर दॅन 4 आहे. यांनी लिहिले 4. ओके, पुढे चला. 27 झालं. 31. बघा ऍक्च्युली ते फायनल एक्झाम मध्ये तुम्ही असं व्हेरीफाय करत बसणार नाही, तुम्हाला आन्सर कळालेला आहे ऑलरेडी. 31 बघा. हा, द एरोप्लेन इज फ्लाइंग हॉरिझॉन्टली विथ द वेलॉसिटी ऑफ 600 km/h ऍट द हाईट ऑफ 1960. 9.8 चं डबल असते ना 19.6. सो एरोप्लेन किती हाईट वरती आहे? 1960 एवढ्या हाईट वरती. इट इज फ्लाइंग हॉरिझॉन्टली. कितीच्या स्पीडनं? 600 km/h स्पीडनं चाललंय. वेन इट इज व्हर्टिकली above or vertically, when it is vertically at a point A on the ground. सो हा आहे ए वरचा, सॉरी ग्राउंड वरचा पॉइंट ए, त्याच्या बरोबर वरती आहे एरोप्लेन. द बॉम्ब इज रिलीज फ्रॉम इट. त्याच्यातनं रिलीज झाला म्हणजे बॉम्ब तर ऍक्च्युअली एरोप्लेनच्या स्पीडनंच रिलीज होणार, म्हणजे हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन आहे. द बॉम्ब विल स्ट्राईक द ग्राउंड ऍट पॉइंट बी. हा बॉम्ब ऍक्च्युअली असं होणार ना. ओके, एरोप्लेन हॉरिझॉन्टली चाललंय, बॉम्ब रिलीज झाला म्हणजे ऍक्च्युअली प्रोजेक्टाईल मोशन करून तो इथे येणार. व्हॉट इज द डिस्टन्स ए बी? ओके, डिस्टन्स ए बी विचारलेलं आहे. काय करूयात बघा. ही हाईट दिली आहे आणि हे डिस्टन्स विचारले. ओके, हे डिस्टन्स काढायसाठी हॉरिझॉन्टल स्पीड इंटू टाइम करावं लागेल. हे डिस्टन्स ए बी काढायसाठी हॉरिझॉन्टल मध्ये काय ऍक्सलरेशन असत नाही ना, मग हॉरिझॉन्टल स्पीड किती आहे तुमचा? 600 km/h. त्याला π/18 मीटर पर सेकंड करा. π/18 मीटर पर सेकंड. हॉरिझॉन्टल स्पीड इंटू टाइम. हॉरिझॉन्टल मोशनचा टाइम आणि व्हर्टिकल मोशनचा टाइम सेम असणार. आता तुम्हाला फक्त व्हर्टिकल मोशनचा टाइम काढायचा. व्हर्टिकली खाली डाऊन यायचा, इनिशियल स्पीड किती होता? 0. तर तुम्ही वापरू शकता एस इज इक्वल टू युटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. एस इज इक्वल टू युटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. युटी तर 0 झाला, मग हाफ एटी स्क्वेअर. स्पीड वाढत चाललाय ना खाली येताना, सो ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह घ्यायचं. इंटू टी स्क्वेअर. सो 2h/g झाला आणि त्याचा स्क्वेअर रूट घेतला की √2h/g टाइम पिरियड तुम्हाला मिळेल. सो हा टाइम पिरियड किती मिळाला? √2h/g. एच किती आहे? 1960. आणि जी किती आहे? आता मुद्दाम जी ला किती घ्यायचं? 9.8 घ्यायचं. ओके, बर. इथं वरती आपण 10 न मल्टिप्लाय करू, खाली पण 10 न मल्टिप्लाय करून 98 करू. 98 चा डबल किती असतोय? 196. तो डबल हा 10 आणि हा 10 ओव्हरऑल झाला 200. तो 200 आणि हा 2 ओव्हरऑल झाला 400. आणि हा 400चा स्क्वेअर रूट झाला 20. हा 600 × 5/18 आणि हा 20. हे झालं डिस्टन्स बिटवीन पॉइंट्स ए अँड बी. ठीक आहे, हे सॉल्व्ह करावं लागेल मीटर मध्ये किंवा किलोमीटर मध्ये सॉल्व्ह करावं लागेल. 18 ला काय लिहिणार तुम्ही? 6 × 3. 6 ला 6 कॅन्सल. 100 × 100 ते झालं 10⁻⁴ म्हणजे 10,000. 10,000 भागिले 3 म्हणजे 3,333 मीटर, म्हणजे 3.333 किलोमीटर. दिस इज द डिस्टन्स ए. सिंपल असते. हॉरिझॉन्टल स्पीड इंटू टाइम आणि टाइमला √2h/g. प्रॉपर कॅल्क्युलेशन युनिट वगैरे व्यवस्थित विचार करून करा. आन्सर 100% बरोबर येतं. नंबर 34 बघा. द क्रिकेटर कॅन थ्रो द बॉल टू द मॅक्सिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स ऑफ डी. हाऊ हाय अबोव द ग्राउंड कॅन द क्रिकेटर थ्रो द सेम बॉल? ओके, मॅक्सिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स किती कव्हर करू शकतोय तो? डी. मॅक्सिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स कव्हर करायचं असेल तर अँगल ऑफ प्रोजेक्शन किती लागतोय? 45. पण त्याला काय सांगितलं? तू हॉरिझॉन्टल डिस्टन्स कव्हर करू नको, तू मॅक्सिमम व्हर्टिकल डिस्टन्स कव्हर कर आणि डायरेक्टली बॉल वरती फेक.
त्या क्रिकेटरची जी काय ताकद असणार आहे ती तर फिक्स असणार आहे. त्यामुळे तो किती स्पीडनं बॉल फेकू शकतोय त्याचा यू तर दोन्ही केसमध्ये काय असणार आहे, सेमच असणार आहे. मग पहिल्या डेटावरनं यू मिळवूया आणि त्या यूचा यूज इथं करून एच काढूया. ओके, आता ही आहे रेंज. हॉरिझॉन्टल रेंजचा फॉर्म्युला आठवत असेल तुम्हाला, यू स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी. हॉरिझॉन्टल रेंज मॅक्सिमम आहे. हॉरिझॉन्टल रेंज मॅक्सिमम असेल तर अँगल ऑफ प्रोजेक्शन 45 असतोय. 45 इंटू 2 झाला 90, साइन 90 झाला 1. आन्सर आलं यू स्क्वेअर अपॉन जी. यातनं आपल्याला यू मिळाला किंवा यू स्क्वेअर मिळाला म्हणा. किती मिळाला तो, डी इंटू जी, आणि यू मिळाला रूट डी इंटू जी. आता त्याच क्रिकेटरला सांगितलं डायरेक्टली वरती फेक आणि मॅक्सिमम हाईटला किती जाईल बघूया आपण. मग आपण वापरणार व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस ट्वाइस एस. फायनल स्पीड किती आहे 0. इनिशियल किती आहे यू 2 एस. ऍक्सलरेशन घेणार मायनस जी, कारण वरती जाताना स्पीड कमी होत जातो, ऍक्सलरेशन निगेटिव्ह. आणि एस घेणार मी एच. हा -2gh पलीकडे गेला, इज इक्वल टू यू स्क्वेअर झाला. हा 2g डिवाइड करायला आला. यू स्क्वेअर ची व्हॅल्यू काय बघा, यू ची व्हॅल्यू रूट डीजी आहे, यू स्क्वेअर ची येणार डीजी. यू स्क्वेअर ची किती येणार डीजी अपॉन 2g. जी ला जी कॅन्सल, d/2. ऑप्शन 1 d/2. एक सेकंड, दोन पडले. ठीक आहे, आपला आन्सर आलं होतं. जस्ट अ सेकंड. आपलं आन्सर काय आलं होतं, d/2 आलं होतं. नेक्स्ट 34 झाला. 37 बघा. The car is moving horizontally along a straight line with a constant speed of 30 मीटर पर सेकंड. एक कार्ट आहे ती हॉरिझॉन्टली चालली आहे with a speed of 30 मीटर पर सेकंड constant. The projectile is to be fired from the moving cart in such a way that it will return to the cart after the cart has moved 80 मीटर. यातनं आपल्याला प्रोजेक्टाईल काय करायची आहे, थ्रो करायची आहे अशा पद्धतीनं की सो दॅट कार्ट जेव्हा 80 मीटर डिस्टन्स कव्हर करेल तेव्हा ही प्रोजेक्टाईल बरोबर तेवढ्याच टाइम मध्ये इथं पोहोचली पाहिजे, कार्ट मध्ये पोहोचली पाहिजे. कार्टने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं पाहिजे, 80 मीटर, म्हणजे बेसिकली रेंज 80 मीटर पाहिजे. ठीक आहे. ऍट व्हॉट स्पीड रिलेटिव्ह टू द कार्ट मस्ट द प्रोजेक्टाईल बी फायर्ड. ओके, कारचा एक ऑलरेडी स्पीड आहे, किती आहे तो 30. कार्टचा ऑलरेडी स्पीड आहे. मग आपण काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो, आपण प्रोजेक्टाईल डायरेक्टली व्हर्टिकली अप फेकली पाहिजे. पण कार्टला स्पीड आहेच ना 30, आपण वरती फेकायचं. त्याला आपण UY म्हणूया, आणि UX तर आहेच ना 30. आपल्याला UY विचारलंय बघा. प्रोजेक्टाईल जाणार अशी, कार्ट पण 30 न पुढे जाणार, प्रोजेक्टाईलचा हॉरिझॉन्टल स्पीड पण 30 असणार, म्हणजे हॉरिझॉन्टल रिलेटिव्ह मोशन होणार नाही. बरोबर, म्हणजे बरोबर हॉरिझॉन्टल इथं तुम्ही कार्ट त्या ऑब्जेक्टला कॅच करू शकेल. मग आपल्याला हा UY विचारला. ठीक आहे, आपण पहिल्यांदा काय करूया, 30 मीटर पर सेकंडच्या हिशोबानं 80 मीटर कव्हर करायला किती टाइम लागेल, टाइम ऑफ फ्लाईट काढूया. टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन स्पीड. टाइम झाला 8/3. उगाच त्याला एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करू नका, 8/3 लिहा, दॅट्स इट. 8/3 हा टाइम पाहिजे.
आणि रेंज 80 पाहिजे, बरोबर. आपल्याला UI पाहिजे नाही, वाय पर्यंत कसं पोहोचता येईल. जरच की टाइम ऑफ फ्लाईट मिळाला. टाइम ऑफ फ्लाईटचा फॉर्म्युला काय असतो? टाइम ऑफ फ्लाईटचा फॉर्म्युला असतोय 2u sin थिटा अपॉन g. हा u आहे, हा थिटा आहे. ux म्हणजे काय असतो? u cos थिटा. uy म्हणजे काय असतो? u sin थिटा. u sin थिटाला रिप्लेस करून टाका ना uy, y कंपोनेंट ऑफ इनिशियल वेलोसिटी. y कंपोनेंट ऑफ इनिशियल वेलोसिटी तर विचारलाय रिलेटिव्ह टू द कार्ट. हॉरिझॉन्टल स्पीड आपल्याला सेमच ठेवायचं आहे, त्यामुळे हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन द्यायचंच नाही, आपण फक्त वरती फेकायचं. कार्टमुळे त्या प्रोजेक्टाईलला हॉरिझॉन्टल स्पीड असणारच आहे. आज तर विचारला होता UI किती आला तो? टाइम ऑफ फ्लाईट इंटू g अपॉन 2. वाय कंपोनंट टाइम ऑफ फ्लाईट किती काढला? 8/3. g ची व्हॅल्यू किती आहे? 10 अपॉन 2 करा. टेक g इक्वल टू 10 म्हणते त्यांनी. किती येते? 5. 8 इंटू 5 40 अपॉन 3. ऑप्शन आहे बघा 40 अपॉन 3, ऑप्शन 3. ठीक आहे. नेक्स्ट आपण फक्त वरती फेकायचं, तोच झाला तुमचा रिलेटिव्ह स्पीड विथ रिस्पेक्ट टू कार. हॉरिझॉन्टल रिलेटिव्ह मोशन असणार नाही, फक्त व्हर्टिकल मोशन असेल कुणामध्ये? कार्ट आणि स्टोन मध्ये, कार्ट आणि प्रोजेक्टाईल मध्ये. नेक्स्ट 41 बघा. The particle has initial velocity is equal to 3i plus 4j and the acceleration of 0.4i plus 0.3j. आता हे जे ऍक्सलरेशन आहे यात कुठेही टाइम किंवा पोझिशन XYZ किंवा टाइम कॉर्डिनेट नाही आहे. याचा अर्थ हे कॉन्स्टंट ऍक्सलरेशन. एक्स मध्ये कॉन्स्टंट ऍक्सलरेशन आहे 0.4चं, वाय मध्ये पण कॉन्स्टंट ऍक्सलरेशन आहे 0.3चं. वाय मध्ये पण कॉन्स्टंट ऍक्सलरेशन आहे 0.3चं. इट्स स्पीड आफ्टर 10 सेकंड. फालतू क्वेश्चन आहे. काय करायचंय? कॉन्स्टंट ऍक्सलरेशन असेल तर v इक्वल टू u प्लस 80 करायचंय. ची व्हॅल्यू 10 टाका, वेक्टर फॉर्म वापरा. इनिशियल वेलोसिटी आहे 3i प्लस 4j प्लस ऍक्सलरेशन आहे 10 इन द ब्रॅकेट 0.4i प्लस 0.3j. 10 ने 8 मल्टीप्लाय करा, 4i प्लस 3j. So 3i plus 4i 7i, 4j plus 3j 7j. ही झाली फायनल वेलॉसिटी ऍज अ वेक्टर. वेलॉसिटीचा मॅग्निट्यूड म्हणजेच स्पीड 7 आन्सर येणार 7√2, ऑप्शन 2. 47 बघा. 41 झाला, 44 बघितला पाहिजे. 44 बघा. The particle moves along the straight line OX at a time t, which is in second. The distance x in meter of the particle from O point पासून particle's any general distance small x, capital X, at any general time t is given by x is equal to 40 plus 12t मायनस टी क्यूब. मग मला सांगा टी इक्वल टू 0 असताना, टी इक्वल टू 0 असताना आधीपासून डिस्टन्स किती आहे? 40 आहे. आधीपासून डिस्टन्स किती आहे? 40 आहे. आधीपासूनचं डिस्टन्स घेऊया किती आपण? 40. टी इक्वल टू 0 असताना, कारण टी इक्वल टू 0 टाकलं की डिस्टन्स यायला लागले 40. काय म्हटले? हाऊ लॉंग वुड द पार्टिकल ट्रॅव्हल बिफोर कमिंग टू रेस्ट. पार्टिकल नक्की कुठं असेल? तर इथे जरा विचार करावा लागेल. पार्टिकल रेस्टला यायच्या आधी किती डिस्टन्स ट्रॅव्हल करेल? आधीपासून 40 आहे. हाऊ लॉंग वुड द पार्टिकल ट्रॅव्हल? त्याचं फायनल पोझिशनची डिस्टन्स ओ पासून काढायचं आहे का फक्त त्याने ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स काढायचं? बघूया. पोझिशन ऑफ द पार्टिकल वेन टी इज इक्वल टू 0, ती किती असणार आहे? 40 मीटर असणार आहे. ठीक आहे.
पोझिशन ऑफ द पार्टिकल वेन टी इज इक्वल टू 0. आता पार्टिकल बिफोर कमिंग टू रेस्ट किती डिस्टन्स ट्रॅव्हल करणार ते विचारलेलं आहे. मग पोझिशन ऑफ पार्टिकल व्हेन द पार्टिकल इज ॲट रेस्ट, पार्टिकल रेस्टला येण्यासाठी त्याची व्हेलॉसिटी 0 होणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्या. म्हणजे काय मिळेल, व्हेलॉसिटी मिळेल. डेरिव्हेटिव्ह काढा. 40 चं आलं 0, 12t चं आलं 12, मायनस काय आलं 3t². पार्टिकल रेस्टला असण्यासाठी व्हेलॉसिटी 0 टाका. म्हणजे 3t² ची व्हॅल्यू किती आली 12, म्हणजे t² ची व्हॅल्यू आली 4, म्हणजे टी ची व्हॅल्यू आली 2. म्हणजे टाइम 2 असताना पार्टिकल रेस्टला येणार. तर टाइम 2 असताना पार्टिकलची पोझिशन काढूया. पार्टिकलची इनिशियल पोझिशन तर माहित आहे किती आहे, ती 40 मीटर. आणि पार्टिकलची पोझिशन व्हेन द टाइम इज 2, आणि व्हेन टाइम इज 2 म्हणजेच व्हेन व्हेलॉसिटी इज 0. व्हेलॉसिटी 0 असतानाचा टाइम किती आलाय 2 आलाय. टाइम 2 असतानाचा एक्स काढूया. 4t + 12t - t³ ना. 4t + 12t का -20 + 20 आणि -t³ -t³. टाइम 2 टाका. 40 + 24 -8. 40 - 8 किती झालं 32. 32 + 24 36, 46, 56. ओके. सो पोझिशन ऑफ पार्टिकल ती किती यायला लागली जेव्हा त्याची व्हेलॉसिटी 0 आहे, ती यायला लागली 56. ओके. आधीपासून तो किती डिस्टन्सला होता 40 मीटरला. फायनली तो किती डिस्टन्सला आहे 56 मीटरला. आधीपासूनचं डिस्टन्स आहे 40 मीटर. फायनली डिस्टन्स किती आहे 56 मीटर. म्हणजे त्यानं डिस्टन्स ट्रॅव्हल किती केलेलं असणार आहे 16 मीटर. सो ऑप्शन 16 सिलेक्ट करा. ऑप्शन 4. 44 चं ऑप्शन 4 यायला पाहिजे. 44 चं ऑप्शन 4 यायला पाहिजे. आलंय का चेक करा. 44 चं ऑप्शन काय येतं. आलाय का 4. या लाईनला चेक करा. 44 चं ऑप्शन 4 आलेला आहे. पुढे जाऊया. 47 ला चालू. A projectile is fired at an angle of 45 degree. Angle of projection किती दिलाय 45 degree with the horizontal. Horizontal बरोबर केलेला angle of projection आहे 45 degree. The elevation angle of the projectile at the highest point as seen from the point of projection is. Okay. Angle of projection किती आहे 45 degree. हा अँगल ऑफ प्रोजेक्शन किती आहे 45 डिग्री. प्रोजेक्टाईल जाणार अशी ती जेव्हा टॉप पॉइंटला असणार तेव्हा त्याचा इलेव्हेशन अँगल विचारला. अँगल ऑफ प्रोजेक्शन वेगळा. अँगल ऑफ प्रोजेक्शन म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटीनं हॉरिझॉन्टल बरोबर केलेला अँगल. टॉप पॉइंटला जेव्हा असणार त्याच्याकडे जर पॉइंट ऑफ प्रोजेक्शन पासून जर तुम्ही बघितलं तर लाईन ऑफ साईट जी आहे ती अशी असणार टॉप पॉइंटला असताना. आणि तुम्हाला हा अँगल विचारला 45 लिहून काय उपयोग नाही. 45 जो आहे ना तो अँगल ऑफ प्रोजेक्शन आहे. त्याच्यापेक्षा कमी अँगल असणार आहे. 45 पेक्षा कमी ऑप्शन कुठले 45 तर नाहीये 60 पण नाहीये. या दोन्हीतला काहीतरी असेल. अँगल ऑफ प्रोजेक्शन आहे 45 आणि हा अँगल विचारलाय आपल्याला अँगल ऑफ इलेव्हेशन.
त्याच्याकडे बघायचं डायरेक्टली, पण लाईन ऑफ साईटनं, त्या लाईन ऑफ साईटनं केलेला हॉरिझॉन्टल बरोबरचा अँगल अल्फा विचार, हा असणार आहे एच. हा मॅक्सिमम पॉइंट आहे ना, म्हणजे ही असणार आहे मॅक्सिमम हाईट, आणि ही असणार आहे हाफ रेंज. ती असणार आहे हाफ रेंज. ही काय असणार आहे, ती पण हाफ रेंज असणार आहे. ओके, ही पण काय असणार आहे, हाफ रेंज असणार आहे. सो टॅन अल्फा इज इक्वल टू काय ना, एच अपॉन अपोजिट अपॉन ऍडजेसंट. ओके, अपोजिट अपॉन ऍडजेसंट. ऍडजेसंट किती आहे, R/2. आन्सर किती आलं, 2H अपॉन R. ओके, आता आपल्याला काय काढायचंय, एच अपॉन आर ला काढायचं. एच अपॉन आर ला काढायचं. तुम्हाला पाठ पाहिजे. एच अपॉन आर इज इक्वल टू आर अपॉन एच इज इक्वल टू, एच अपॉन आर इज इक्वल टू टॅन थीटा अपॉन 4. हे जनरलाइज रिलेशन असतं. एच अपॉन आर इज इक्वल टू टॅन थीटा अपॉन 4. आता यात कॅल्क्युलेशन करा जेव्हा थीटा इक्वल टू 45 आहे. एच अपॉन आर, अँगल ऑफ प्रोजेक्शन तुम्हाला 45 दिलाय ना, सो तुमच्या केससाठी एच अपॉन आर असतो टॅन थीटा अपॉन 4, म्हणजे आत्ताच्या केससाठी थीटा 45 आहे ना. जनरलाइज रिलेशन मध्ये थीटा 45 टाका, एच बाय आर किती यायला लागलाय आपला, 1/4 यायला लागलाय, म्हणजे आन्सर आलं 4H इज इक्वल टू आर. किंवा नकोच आहे आपल्याला, एच अपॉन आरच पाहिजे, सोडा, एच अपॉन आर लिहून टाका. एच अपॉन आर किती आलं, 1/4, म्हणजे किती आलं, 1/2. याचा टॅन इनव्हर्स घ्या. झालं की अँगल ऑफ इलेव्हेशन असणार आहे टॅन इनव्हर्स ऑफ हाफ. अँगल ऑफ इलेव्हेशन किती असणार आहे, टॅन इनव्हर्स ऑफ हाफ. ठीक आहे, बरं. टोटल क्वेश्चन्स किती आहे त्याच्यामध्ये, 81 आहे. 81 आहे. बरं, 51 बघा. अजून एक 3-4 क्वेश्चन सोडवूया, 60 पर्यंत तरी होतील ना आज, वेळ आहे थोडासा. 51 बघा. A ship A is moving westward with the speed of 10 किलोमीटर पर आवर ईस्ट वेस्ट. एक शिप आहे ए, कुठे चालली आहे, वेस्टला. किती स्पीडनं, 10 किलोमीटर पर आवर. शिप बी 100 किलोमीटर साऊथ ऑफ ए. ईस्ट, वेस्ट, साऊथ आणि नॉर्थ. शिप बी कुठं आहे, 100 किलोमीटर लांब आहे ए पासून. कुठल्या डायरेक्शनला, साऊथ डायरेक्शनला. ही आहे शिप बी. दोघांमध्ये डिस्टन्स किती आहे, 100 किलोमीटर. शिप बी विच इज 100 किलोमीटर साऊथ ऑफ ए इज मुव्हिंग नॉर्थवर्ड. ही शिप बी कुठं चालली आहे, नॉर्थला चालली. शिप ए कुठं चालली आहे, वेस्टला चालली आहे. ए आणि बी मध्ये डिस्टन्स किती आहे, 100 किलोमीटर. द शिप बी इज 100 किलोमीटर साऊथ ऑफ ए इज मुव्हिंग नॉर्थवर्ड विथ द स्पीड ऑफ 10 किलोमीटर पर आवर. शिप बी पण किती स्पीडनं चालले, 10 किलोमीटर पर आवर चालली. द टाइम आफ्टर विच द डिस्टन्स बिटवीन देम बिकम शॉर्टेस्ट. किती टाइम नंतर त्यांच्यामधलं डिस्टन्स शॉर्टेस्ट असेल. आता त्यांच्यामध्ये डिस्टन्स किती आहे, 100. आफ्टर सम टाइम, आफ्टर सम टाइम ए पुढे गेलेला असेल, बी पण पुढे गेलेला असेल. सो ऍट एनी जनरल टाइम ए इथं पोहोचला, ऍट एनी जनरल टाइम बी इथं पोहोचला, आणि इन्स्टंटेनियस डिस्टन्स त्या दोघांमध्ये हे असेल बघा. हे जे डिस्टन्स आहे ना, या डिस्टन्सला आपण काहीतरी नाव देऊया एस. हे डिस्टन्स मिनिमम असण्यासाठी, एस इक्वल टू मिनिमम असण्यासाठी टाइम किती पाहिजे ते विचार, किंवा ते मिनिमम डिस्टन्स किती असं विचार. किती वेळानंतर यांच्यामधलं डिस्टन्स, ए पुढे पुढे जाईल, बी पण पुढे पुढे जाईल. बरं,
ए न कव्हर, आता हे जे एस असणार हे बाय पायथागोरस लिहू शकतोय ना आपण, हे जे काय डिस्टन्स आहे ना एस, हे बाय पायथागोरस. ए किती डिस्टन्स पुढे गेला असेल, डिस्टन्स इक्वल टू स्पीड इंटू टाइम. ए चा स्पीड इंटू टाइम, ए चा स्पीड आहे 10, ए चा स्पीड आहे 10 इंटू टाइम घेऊया टी. ए न कव्हर केलेलं डिस्टन्स. बी न कव्हर केलेलं डिस्टन्स किती असणार, बी चा स्पीड इंटू टाइम तो पण किती आहे 10, 10 इंटू टी. पण आपल्याला हे डिस्टन्स नको आहे, आपल्याला हे पाहिजे पायथागोरस यूज करायला. हे तर मिळालं, किती मिळालं 10t. हे किती असणार, हा ओव्हरऑल आहे 100, हा ओव्हरऑल काय आहे, हा ओव्हरऑल आहे 100 किलोमीटर. त्यातनं 10t सबट्रॅक्ट करा म्हणजे आन्सर आलं 100 मायनस 10t, 100 मायनस 10t. आता या 10t चा आणि या 100 मायनस 10t चा पायथागोरस म्हणजे 10t चा स्क्वेअर प्लस 100 मायनस 10t चा स्क्वेअर इज इक्वल टू, हे जे डिस्टन्स एस काढलं ना आपण त्याचा स्क्वेअर मिळेल. मी इथं स्क्वेअर रूट वगैरे काही घेत बसत नाही, मी डायरेक्टली डेरिव्हेटिव्ह घेणार आहे आता. का, कारण मला माहित आहे जेव्हा एस मॅक्सिमम किंवा मिनिमम होणार तेव्हा डीएस बाय डीटी त्या एस ची डेरिव्हेटिव्ह 0 येणार. मॅक्सिमम मिनिमाचा क्वेश्चन आहे, सो डायरेक्टली डेरिव्हेटिव्ह घेतलं तरी चालतंय. सो 10 चा स्क्वेअर कॉन्स्टंट आहे डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, टी स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह आली 2t प्लस, आता या सगळ्याला टी अज्युम करूया मनातल्या मनात, टी स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह येणार 2t, ज्याला टी आपण अज्युम केले मनातल्या मनात त्याच्या डेरिव्हेटिव्ह न मल्टिप्लाय. या 100 मायनस 10t ची डेरिव्हेटिव्ह येणार -10. एस च्या स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह येणार 2s, पण मनातल्या मनात आपण एस ला टी मानलं, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी चालू आहे ना, सो मनातल्या मनात एस ला टी मानलं, टी स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह 2t सारखं एस स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह 2s, ज्याला टी मानलं त्याच्या डेरिव्हेटिव्ह न मल्टिप्लाय ds बाय dt. आता मॅक्सिमा मिनिमा चालू आहे ना, एस मॅक्सिमम किंवा मिनिमम करायचंय म्हणजे डीएस बाय डी टी 0 आहे ना, 0 इंटू ही सगळी टर्म 0च होणार. सो एस जर तुम्हाला मिनिमम पाहिजे असेल किंवा मॅक्सिमम पाहिजे असेल तर डीएस बाय डी टी 0 टाका. हे इक्वेशन काय येते बघा, ते काय येते 100 इन द ब्रॅकेट 2t प्लस 2 इन द ब्रॅकेट 100 मायनस 10t मायनस 10 इज इक्वल टू 0. बर ओके, आता काय होतं हे 200t प्लस 200 इंटू -10 म्हणजे -200 -20 इंटू -10 म्हणजे +200t इज इक्वल टू 0. 200t 200t किती झालं 400t, हा -200 पलीकडे जाऊन काय झालं +200. काय मिस्टेक झाली का बघा, झाली. हा झाला 200, 200 इंटू -10 -2000 पलीकडे जाऊन +2000. डबल झिरोला डबल झिरो कॅन्सल, 20/4 आलं 5. सो आफ्टर 5 आवर त्यांच्यामधलं डिस्टन्स मिनिमम होणार. मग ते मिनिमम डिस्टन्स किती त्यासाठी ना इथं टाइम 5 टाकायचा, 5 टाकायचा, एस चा स्क्वेअर मिळवून परत स्क्वेअर रूट घ्यायचा. या टाइमला डिस्टन्स मिनिमम आहे ना, या टाइमला डिस्टन्स मिनिमम आहे, तर ते मिनिमम डिस्टन्स किती त्यासाठी इथे टाइम टाका, तो ते मिनिमम डिस्टन्स मिळवा. मला सांगा हा क्वेश्चन समजला का सगळ्यांना, आतापर्यंत सगळं लक्षात आलं का? मॅक्सिमा मिनिमा कसं सॉल्व्ह केलं? ओके, आता करूया 54. अजून याच्यानंतर अजून एक करूया आणि मग थांबू आपण. 54 बघा. A point object traverses half distance with the velocity v0. हाफ डिस्टन्स घ्या d by t, किती स्पीड आहे v0.
The remaining part of the distance is covered with the velocity v1 for half time. Remaining distance किती आहे टोटल d/2, पण तिथं टाइम डिवाइड केलाय. रिमेनिंग डिस्टन्स जे आहे ना, पहिलं d/2 तर कव्हर केलंय v0 या स्पीड ना. बघा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. रिमेनिंग d/2 मध्ये परत टाइम डिवाइड केलाय. बर, या जर्नीचा टाइम काहीतरी घ्यावा लागणार की आपल्याला. किती घेऊया तो t1, आणि या रिमेनिंग जर्नीचा टाइम घेऊया t2. त्या t2 ला 2 तुकडे करा. या जर्नीला डिस्टन्स आहे d/2, स्पीड आहे v0, टाइम आपण घेऊया. या जर्नी मध्ये रिमेनिंग डिस्टन्स जे आहे त्याला इक्वल टाइम इंटरवल मध्ये कव्हर करायचं. ही टाइम इंटरवल t1 घेऊया, ही सगळी मिळून टाइम इंटरवल t2 घेऊया. त्यात हे टाइम स्प्लिट झालेले आहेत, t2/2 t2/2. सोपं असते, फक्त बघा. द रिमेनिंग पार्ट ऑफ द डिस्टन्स इज कवर्ड विथ द स्पीड v1 फॉर हाफ टाइम अँड v2 फॉर रेस्ट हाफ टाइम. इथं टाइम डिवाइड केलाय, v1 आणि v2. पुढं द ऍव्हरेज वेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट फॉर होल जर्नी इज. एक लक्षात ठेवा, अशा टाईपच्या क्वेश्चन मध्ये काय करायचं, जर टाइम इक्वली डिवायडेड असेल, तर पहिल्यांदा त्याचं सॉल्व्हिंग करून घ्यायचं. त्याचं सॉल्व्हिंग फार सोपं असतंय. v1 + v2/2 करून टाकायचं. ऍव्हरेज स्पीड मिळाला या जर्नीचा, संपला विषय. v1 + v2/2 कसं आलं असणार आहे, मला विचार करा. काय करायचं सांगतो. आपल्याकडे टाइमचा डेटा आहे, स्पीडचा डेटा आहे, डिस्टन्सचा डेटा नाहीये. मग डिस्टन्स इक्वल टू स्पीड इंटू टाइम. पहिलं डिस्टन्स स्पीड इंटू टाइम, दुसरं डिस्टन्स स्पीड इंटू टाइम, मग टोटल डिस्टन्स अपॉन टोटल टाइम करायचं. टोटल डिस्टन्स घ्यायचं v1 इंटू t2/2 पहिलं डिस्टन्स, प्लस v2 इंटू t2/2 दुसरं डिस्टन्स, अपॉन टोटल टाइम t2/2 प्लस t2/2 म्हणजे किती झालं t2. t2 ला कॅन्सल करायचं. v1/2 प्लस v2/2, अरे म्हणजे काय, v1 प्लस v2/2. सो जनरलाइज लक्षात ठेवा ना, की टाइम जर इक्वली डिवायडेड असेल तर ऍव्हरेज व्हेलॉसिटी काढताना सरळ 2 व्हेलॉसिटीज असतील तर v1 + v2/2, 3 असतील तर v1 + v2 + v3/2. मग याचं कन्व्हर्जन कसं होणार, पहिलं हाफ डिस्टन्स d/2 स्पीड v0, आणि रिमेनिंग हाफ डिस्टन्स जे आहे ना त्यासाठी ऑन एन ऍव्हरेज स्पीड काढून घ्यायचा. रिमेनिंग हाफ डिस्टन्सला सेपरेटली सॉल्व्ह करायचं. टाइमचा डेटा आहे, स्पीडचा डेटा आहे, डिस्टन्सचा नाही आहे. डिस्टन्स काढून घ्यायचं, स्पीड इंटू टाइम अपॉन टोटल टाइम करून तो जो ऍव्हरेज स्पीड येणार तो माहितच आहे आपल्याला. टाइम जर इक्वली डिवाइड झाला तर डायरेक्ट फॉर्म्युला वापरायचा v1 + v2/2. टाइमच्या t इंटरवल केल्या t/3 तर स्पीड घ्यायचा, ऍव्हरेज स्पीड घ्यायचा v1 + v2 + v3/3. आता मला सांगा, ही केस मगाशच्या क्वेश्चन सारखीच झाली. आपल्याकडे डिस्टन्सचा स्पीडचा डेटा आहे. मग आता काय करायचं, डिस्टन्स स्पीडचा डेटा असेल तर टाइमचा डेटा कॅल्क्युलेट करून घ्यायचा. टोटल डिस्टन्स किती येणार d/2 + d/2 अपॉन टोटल टाइमला येणार आपण डिस्टन्स अपॉन स्पीड. पहिलं डिस्टन्स आहे d/2, पहिला स्पीड आहे v0, दुसरं डिस्टन्स आहे d/2, दुसरा स्पीड काय आहे v1 + v2/2. d/2 गेलं कॉमन, d ला d झालं कॅन्सल, 2 गेला वरती, हा (/2) गेला वरती. इथं आन्सर आलं 2 / 1/v0 प्लस 2/v1 + v2. ऑप्शन जर बघितले तर ऑप्शन मध्ये सिंगल न्यूमरेटर आहे आणि सिंगल डिनॉमिनेटर आहे. सिंगल न्यूमरेटर, सिंगल डिनॉमिनेटर. डिनॉमिनेटर मध्ये परत न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर असं नको आहे त्यांना. मग 2 / क्रॉस मल्टिप्लाय करा v1 + v2, क्रॉस मल्टिप्लाय करा 2v0,
ही मल्टिप्लिकेशन करा, V0 इन द ब्रॅकेट V1 प्लस V2 वरती जाईल. ऑप्शन 1 2 3 4 मध्ये कुठला येतोय चेक करा. 2V0 इन द ब्रॅकेट V1 प्लस V2 आहे बघा, ऑप्शन 3. ठीक आहे, असं सॉल्व्ह करता येते. नेक्स्ट 57 बघा. The rocket is fired vertically from the ground. It moves upward with the constant acceleration T. बरोबर, रॉकेटकडे स्वतःचं फ्युएल आहे. त्याची मोशन काय फक्त अंडर ग्रॅव्हिटी असणार नाही, त्याच्याकडे अपथ्रस्ट पण असणार. सो हे जे काय रॉकेट आहे, ओके, त्याची मोशन आहे अपवर्ड विथ द ऍक्सलरेशन इक्वल टू ए. त्याची व्हॅल्यू किती आहे 10. सो रॉकेट इज ऍक्सलरेटिंग अप. ओके, आफ्टर 30 सेकंड इट्स फ्युएल इज फिनिश. फ्युएल संपलं. किती सेकंड नंतर? 30 सेकंड नंतर फ्युएल संपलं. पण तरी पण रॉकेट वरती जातच राहणार, कारण अजून त्याची व्हेलॉसिटी 0 नव्हती झाली ना, व्हेलॉसिटी वाढत गेली होती. आणि याच्यानंतर मोशन अंडर ग्रॅव्हिटी चालू होणार, कारण फ्युएल तर संपलंय, थ्रस्ट तर मिळणार नाही. 30 सेकंड नंतर फ्युएल संपलं, ठीक आहे. त्याच्यानंतर रॉकेटचं जे काय ऍक्सलरेशन असणार, ते असणार आहे -g. डाऊनवर्ड ऍक्सलरेशन असणार आहे -10 असणार आहे. रॉकेटचा स्पीड कमी कमी होत जाणार, टॉपला जाऊन किती होणार? 0 होणार. टॉपला जाऊन 0 होईल. आफ्टर व्हॉट टाइम फ्रॉम द इन्स्टन्स ऑफ फायरिंग द रॉकेट विल अटेन मॅक्सिमम हाईट. ओके, इन्स्टन्स ऑफ फायरिंग तर इथं आहे आणि मॅक्सिमम हाईट तर इथं आहे. सो हा टोटल टाइम विचारलाय. काय विचारलाय? हा टोटल टाइम त्यांनी विचारलाय. बरं, पहिल्यांदा हे 30 सेकंड तिथं असलेच पाहिजेत. मग आपल्याला फक्त एवढा टाइम काढायचा आहे, दॅट्स इट. आन्सर 30 तर येऊ शकत नाही, 30 पेक्षा काही ना काहीतरी जास्त येणारच की. आता रॉकेटचा हा इथला इनिशियल स्पीड काढूया, फायनल तर 0 माहित आहे, आणि मग v इक्वल टू यू प्लस एटी करून टाइम काढूया. इथला v काढा, v इक्वल टू यू प्लस एटी करून त्याला v1 म्हणूया. v1 इज इक्वल टू यू, इनिशियल स्पीड 0 आहे, ऍक्सलरेशन इनिशियली +10 आहे अपवर्ड, इंटू v इक्वल टू यू प्लस एटी. टाइम किती आहे बघा 30. हे झालं 300. किती झालं? 300. फायनल स्पीड किती आहे? 0. इनिशियल स्पीड किती आहे? 300. ऍक्सलरेशन किती आहे? -g, म्हणजे -10. आणि फर्दर टाइमला म्हणूया आपण t1, v इक्वल टू यू प्लस एटी. हा -10 t1 पलीकडे गेला, आणि हा 300 होता, चुकून 30 लिहिला होता. हा 300 इकडं, -10 t1 पलीकडे जाऊन +10. t1 किती यायला लागलाय? फर्दर टाइम पण 30 यायला लागलाय. हा 30 आहे आणि फर्दर पण 30 आहे, म्हणजे ओव्हरऑल फायरिंगच्या इन्स्टन्स पासून किती टाइम नंतर तो मॅक्सिमम हाईटला जाणार? ओव्हरऑल 60 सेकंड नंतर मॅक्सिमम हाईटला तो जाणार. सो हा जो टाइम आहे तो 30 + 30 असा येणार. आन्सर 60 सेकंड येणार. मला सांगा, आज सॉल्व्ह केलेले क्वेश्चन सगळ्यांना समजले का? 60 पर्यंत आलोय, 70 आणि 80 पर्यंतचे पुढचे 6 क्वेश्चन तुम्ही ट्राय करा. फर्स्ट, फोर्थ आणि 7 असं क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. 6 क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, त्यानंतर नेक्स्ट चॅप्टरचं सॉल्व्हिंग करा. नेक्स्ट चॅप्टरच्या पीडीएफ मी तुम्हाला ग्रुपवरती पाठवतो, NLM वगैरे असणार आहे. ठीक आहे, सगळे सॉल्व्ह करत बसून आता फर्स्ट, फोर्थ आणि 7 असे सॉल्व्ह करून पटकन पटपट चॅप्टर्स कव्हर करा. ठीक आहे, पाठवतो पुढची पीडीएफ मी आता लगेच थोड्या वेळात. ओके, थांबूया. येस, लीव्ह केलं तरी चालेल.